जेवण नाही. ही बघ कुठे गेली मम्मी? मग कुठे गेली बघ, तिकडे सवय आहे ना तिला किचन मध्ये जायची. आणि 2 BHK घेतला तर 1 CR वरती, म्हणजे 1 करोड 10 लाख 1 करोड 20 लाख. त्यांनी माझा टॉवेल पण घेतला. हे बघ, लग्न करून आलेली तर आम्ही टॉवेल घेतलेला माझ्यासाठी विकत. आणि हवा आता मला वाटतंय 2 वर्षानंतर. पप्पांचा पासपोर्ट. आमचे पप्पा पासपोर्ट घेऊन फिरायचे. बघा कसे दिसायचे. हे माझे पप्पा 5-5 रुपये. खरं सोमवारच्या बाजारात बसायला पाहिजे घेऊन. बघा मी केवढेच बघ. केवढंच बघ. बाबा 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 बाबा. दिलू गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग. आणि आमच्याकडे सकाळ सकाळी बघा काय चालतं. आणि इकडे बघा आमच्या सकाळ सकाळी काय चालू आहे इकडे. आता ना मला जरा वेळ मिळालाय ना, तर मी हा खालचा कप्पा आहे ना ट्रॉलीचा तो पुसून वगैरे घेतलं. हे बघा, आणि हे डब्बे ना धुवून घेतल्या ना, आता पुसून घेते ठेवायला. हो, आपण जेव्हा मूवर्स अँड पॅकर्सला हे केलेलं ते कसं सगळं कसंही भरतात आणि मग स्वच्छ करून ठेवलं नव्हतं ना. मग आता सगळे बघा स्टीलचे सगळे डब्बे, ह्याच्यात डाळ आहे, तांदूळ आहेत आणि हळद वगैरे एक्स्ट्रा जे आहेत ना ते अशा डब्यात आहेत. ते खाली ठेवते. ते झालं. आणि आमचा सकाळचा नाश्ता बघा कुठे पेज कुठे दाखवायला आहे काय संपली ना. आम्ही 3 ग्लासच बनवतो. मूग डाळीची पेज असते ती. आज बाहेर लग्न वाटतं. चला आज जेवण. आज घरी जेवण नाही बनवायचं. काहीतरी आहे. आणि ना मला हे पण पितांबरीने घासायचं. पितांबरी कुठे ठेवली काय माहिती, लक्षातच नाही. हे बघा हे बघा दिलू बघा कशी पळते. कुठे गेली दिलू? कुठे गेली दिलू? हे बघा. चला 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 चला. हे बघा हे बघा. कुठे गेली? कुठे गेली आमची दिलू? कुठे गेली दिलू आमची? कुठे गेली दिलू? कुठे गेली दिलू? चला आपण आपला मंत्र परत लावूया. काय शोधते? होय काय आपल्या इथेच खाली वाचतंय. आपल्या बिल्डिंग मध्ये आहे लग्न. माहित नाही लग्न आहे की काय, पण वाचतंय. दिलू जोश मध्ये आहे. खिडक्या आज उघडू नको. दिसतंय बघ. दिसतंय कुठे? हो लग्न आहे. चला 12 ते जरा कमी दिसतात. आपण जॉईंट होऊया चला. दिलू कुठे? दिलू कुठे? येस. सर्वात साफ सुथरा कपाट कोणाचा असेल तर मम्मीचा. अर्धा म्हणजे अर्धा साफ सुथरा आहे. इथे जरा बाहेर एक क्रीम लावत. तू कोणती क्रीम लावते? अशीच लावते काय? अशीच लावते. ही माझी क्रीम मम्मीने घेऊन ठेवलेली आहे, त्यापासून मम्मी माझीच क्रीम लावते. बरोबर. आणि जरा बाहेर ये. जरा बाहेर या. हा बाहेर ये. लग्नासाठी नाही बोलवते. इकडे या. इकडे इकडे या. कालचं एवढा मेहनत करायला लावलेली. इकडे अय ओ इकडे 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 ये ना. चला जाऊ गा. हे बंद केलं मंत्र. हे काय फ्रीज बीज सर्व आपापल्या जागेवर आला परत. का आम्ही ना संध्याकाळी सगळं चेंज केलं ना तुमच्यासाठी, तुम्ही बोलले तसं. आणि मग त्याच दिवशी रात्री आम्ही सगळं बदललं परत. आहे तसंच गुपचूप बदललं. त्याचा रिझन आता तुम्हाला सांगतो. मम्मीची क्रीमच हातात राहिली. कधी कोणता व्यक्ती बाहेरून आला तर तो पटकन तिकडे बसू शकतो. बरोबर. त्याला इकडे जायची गरज नाही. ते पण दाखवते मी. असा दार उघडून आला ना, दार उघडला की पाहुणे आले की इथे असे पटकन बसणार. म्हणजे नाही तर कसं कसं कोण कोण पुढे यायला लाजतात. पुढे यायला पहिलं ते झालं. दुसरं हे झालं की एवढा मोठा फ्रीज आहे. आतमध्ये फ्रीज छोटे फ्रीजचं सेक्शन बनवलेलं आहे. ते मोठ्या फ्रीजचं सेक्शन नाहीये. आपला फ्रीज खूप मोठा आहे. आणि असं लांब मध्ये पण मोठा आहे तो. तर इथे ठेवला. आता बघा हे कसं काजलला मोकळं वाटतंय. आपापलं काम करू शकते. भांडी जेवण सर्व करू शकते. म्हणून तो फ्रीज तिकडे घेतला. आणि त्यासोबतच हे कोपऱ्यातच जरा चांगलं वाटतंय. आमची दिलू पण खेळते बघा एका बाजूला. बघा त्यासाठी आम्हाला खिडक्या बिडक्या आम्ही बंदच ठेवतो. हे बघा आम्ही ते झालं.
आणि घर कसं बघा हवेशीर आहे, ब्राईट आहे. आणि उजेड पण येतो तिथून सोफा हटवला ना तर उजेड पण येतो. हा, अजून जर तिकडे आपण सोफा ठेवला होता ना तर त्याची व्ह्यू जात होती. व्ह्यू पण जात होती, वारा पण ब्लॉक होत होता, लाईट पण ब्लॉक होत होती, 3 गोष्टी ब्लॉक. आपण एवढा भाडा का देतो? आणि आम्ही पण ब्लॉक झालं असतं जर आजा केला असता तर मग आम्ही काढून टाकलं. एवढा भाडा तर व्ह्यू साठी तर देतोय आम्ही. तर तिकडे मध्ये राहायची तीच मजा ना की ओपन ती फिलिंग यायला पाहिजे आता आपल्याला. खाली लग्न वाजतंय ना तर पटकन कसं बघता येतो ना. मग हा, असं पटकन गेला. गेलं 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 पण गेलं काय. हा. आणि कसं ते तुम्हाला ना जी पहिली अरेंजमेंट होती ना, न्यू अरेंजमेंट, ती बघायला चांगली वाटत होती, हा. प्रॅक्टिकल नव्हती ती. नाही. हा, इथे आपण जर वावरत असतो ना तर तुम्हाला वाटलं असतं की खरंच खूपच अडचणच झाली. हो. ऍक्च्युली तुम्ही बोलला तसा रूल आहे की डायनिंग एरिया कोपऱ्यात पाहिजे वगैरे असं, पण आपण जे प्रॅक्टिकली आपण राहतो तसं नसतं जमलं आम्हाला. बघा, समजा आमच्याकडे हा दिवाण नसता आणि ती मशीन नसती आणि फ्रीज छोटा असता तर हे साईज बरोबर झाली असती. या मोठ्या मोठ्या ह्याच्यासाठी हा रूम जरा छोटा आहे, मग असं बोललं असतं. हा. त्याला वेगळा मोठा किचन पाहिजे, हो. असं सर्व सोयीस्कर पाहिजे. किचन छोटा आहे एकदम. चला आता तुम्ही दोघं हे जे घातलेलं आहे ते चेंज करा. काय आला? बहुतेक मी पुसलेलं तिकडे ती जाऊन बसले. कुठे? ते बघ. अरे तिला वाटलं तू तिच्यासाठी घर बनवलंस काय? नाही दिलू. अरे रे पिल्लू, माझ्या पिल्लूला घर झालं, माझ्या पिल्लूला घर झालं, नावाचं आहे. माझ्या पिल्लूला घर झालं. हा, बस तू आतमध्येच. काय बसतो ए, आतमध्ये? बनवून माझं तिला सामान मी म्हटलं राहिलंय. बेसिन का हे खाली करा बनवून. हे बघ कुठे गेली मम्मी. मग कुठे गेली बघ, तिकडे सवय आहे ना तिला किचन मध्ये जायची. हा, माझी पिल्लू तू राहा इकडे, तुझ्यासाठी तर घेतलाय मी. घे तू राहा इकडे. पांढरा पांढरा. दिलू. हे काय पेटे ठेवू? ते बाजूवाल्याच्या घरी देता. ही काय ना काय करते मला माहितलंच ती आली आता इथेच घुसणार आतमध्ये. आम्ही सर्व खिडक्या बिडक्या असं सर्व बंद ठेवायला लागतं. काय झाले बंद ठेवत जा. आता पटकन किचन वर चढेल. किचन वरती पण चढेल ती गाडी. हा, आली बाहेर आली. ये बाहेर ये बाहेर ये. तिला तिथे सामान मागणार लावून आहे दे. काय? जा, बरोबर होती ते पाठचे पण डबे काढ म्हणजे ते जाईल आतमध्ये. हो हो हो. आणि माझे डबे कुठे जाणार? हा. हा ये इथे बाहेर खेळ बाहेर जा. आणि हा पिल्लू कधी बाहेर आला रे इकडे? हवाला काय हा कधी बाहेर आला? कशी भेटला ना मला तिथे कपाटात, मग मी तो बाहेर काढला. अशी रत्नागिरीला आहे तो मोठा सबस्क्रायबरने दिलेला. हा, टेडी बिअर आहे, पांडा पण आहे माझ्याकडे. जात मग जा दिलू, जा जा दिलू, जा शिशिका जा, जा शिशिका जा. हे बघा अशी आमची तुला आतून जाते आरामात आरामात. असं तुम्ही पण सर्व घरी मंत्र बिंत्र लावत तर असालच, पण हा मंत्र खूप उपयोगी आहे. ओम त्र्यंबकं यजामहे. मॉर्निंगला एकदम पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स येतात आणि पॉझिटिव्ह व्हायब्रेशनसोबत जर आपण अशी पूजा बिजा केली तर एकदम छान वाटतं. आणि त्याबरोबर खास आणि चांगली अगरबत्ती पाहिजे, चांगली सुगंधवाली, तर अजून छान वाटतं. बरोबर. चला, आणि आज काजल जेवायला काय बनवणार आहे? आज जेवण नाही, का? आज ममम नाही, मग काय करायचं? उपाशी? सबस्क्रायबरच्या घरी जायचं. हा काय? हो. पहिले 4 लाईक करणाऱ्याच्या घरी जाऊया. हे सर्व व्यवस्थित करते ना? कर. हे जर आपण बंद करूया कारण बाहेरचा आवाज येतो ना. हे सर्व बंद केल्यावरती आणि हा दरवाजा बंद केल्यावरती आवाज कमी होतो. आणि आमचं घर बाहेरून बघा कसं मस्त वाटतं. ही आपली चप्पल, बाहेरची चप्पल. दिलू कुठे आमची? दरवाजा उघडल्यावर फक्त दिलूवर लक्ष ठेवायला लागतो. हा, भीती वाटते दरवाजा उघडल्यावर. म्हणजे एखादी लिफ्ट चालू झाली तर लिफ्ट मधून जायची. हां, लिफ्टमधून पण पटकन जाईल. आणि इकडे काय आहे? संत्र सोलते. ऑरेंज. ऑरेंज. दिलू पिल्लू. आणि हे काय? ते पप्पूचं हे ते पाण्यातून चिया सीड्स आहे, चिया सीड्स. शियो. पाण्यात टाकून आपल्याला खायचे आहेत. शियो. या तुम्ही सर्वांनी पण खायला या.
जुबानिया तेरी झूठी भी सच लागे, बघा तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे. दाल भात कुठे आहे मग? डाळ भात घरात आहे, आधी भाकरी लावूया. आज खाने में क्या है मामा? आज भाकरी आहे, पालकची भाजी आणि मटारची भाजी. वा वा वा. आणि गोड मध्ये गोडमध्ये शिरा. शिरा. कधी सकाळचा? हा सकाळी नाश्त्याला गेला होता ना. आणि तुला एक सांगायचं आणि काजलला पण सांगायचं आहे, आपण इकडे आलो विक्रोलीमध्येच राहतोय ना. हो. तुम्हाला सांगायचं ह्याच बिल्डिंगमध्ये आपल्या एरियातले 2 ओळखीचे माणसं आहेत हो ना? जे स्वतः ओनर आहेत. आणि त्यासोबतच ती समोरची बिल्डिंग दिसते त्याच्यामध्ये आपल्या ओळखीचे आहे. आणि माझा एक मित्र पण तिकडे राहायला आला आहे म्हणजे ह्या बिल्डिंगमध्ये. आणि ते सर्व रेट विचारत होते इकडे प्राईस काय आहे. तर मी तुम्हाला प्राईस सांगतो. अंडर कन्स्ट्रक्शन घेतलं तर 1 BHK 70 lakhs रुपीज, 65 lakhs पासून सुरुवात होणार. 70, 75, 80 जसं वाढत जाईल तसं. आणि 2 BHK घेतला तर 1 CRच्या वरती, म्हणजे 1 करोड 10 लाख, 1 करोड 20 लाख हा ह्या फ्लॅटचा रेट आहे. आणि आम्ही रेंटवर आहे, बाकी सर्व इकडे ओनर आहेत. पण आपण कसं गावी इन्व्हेस्टमेंट केलं ना, आपण होमस्टे केलं, बाकी सर्व केलं. हो. अजून पण काय काय सरप्राईज द्यायचे आहेत आम्हाला तुम्हाला गावी. हो. हां, तर बाकी माझा मित्र पण ह्या बिल्डिंगमध्ये राहतोय 20 फ्लोअरला आहे, पण तो त्या साईडच्या व्ह्यूला आहे. म्हणजे त्याला ते व्ह्यू दिसतोय पूर्ण पवई आणि ते एरिया. तो आज मला खाली भेटलेला, तुम्हाला नेत होता. मी बोललो नाही, जाऊन येतो बोललो तुझ्याकडे. चला आता आपण पण जेऊया मग. चल आता तुझा कपाट काढून दे, सगळे कपडे लावते व्यवस्थित. काजल तू येते? हा हे बघ अंडी आहे. तर बघा माझा कपाट कसं विस्कटलेला आहे. मला चांगला गड्या मारून ठेवलेला होता, पण ते कसं काढले आणि बॉक्समध्ये भरले ना, ते गड्या सगळे विस्कटले. आणि परत ठेवताना घाई झाली म्हणून आम्ही तसे पटापट ठेवत गेलो. आणि मला एकदम सर्व गोष्टी साफसुथरे नीटनेटके आवडतात. मला असं जराही आवडत नाही. तर मम्मीला आणि काजलला आज मी हेल्पसाठी बोलणार आहे. चला काढा आता हे सर्व एक एक इकडे काढूया आपण. आणि मला तू इकडे बस, मी तुला देतो. मला तू फोल्ड काढून करून दे पटापट. तू फोल्ड करून दे. हा काय हा. बस काय आलं? मम्मीची पण तुझ्या मम्मीची फणी नाही, माझी फणी आहे. तुझ्या मम्मीची तुझ्या मम्मीने नेली. माझी मम्मीची ग्रीन पण आहे. विचार व्हिडिओ कॉल करून. मम्मीने पिंक नेली आहे. अरे काय ती एकच भेटते काय ती बदलापूरला. मम्मीला ना आळशी आणि खडी साखर घेतलेली त्या दिवशी ठोकल्यावर, ती पण इकडेच हे बघ राहिली. हिने मम्मी पाडला. हा मग काय पडणारच ना, घड्या आहेत काय बरोबर. दिलू या घडी घालायला. आता पहिले मम्मी शर्ट वेगळे, टी शर्ट वेगळे असं करायचं सर्व काय. आणि हे कुर्ता आहे हा ब्लॅक वाला. आणि नको ना ते टी शर्ट बिशर्ट काय ते काढून ठेव. हा नको आहे ते मी नको देऊन ते. टाकेल. मग? आणि सीझन वाईज आहेत ते, समजा आता थंडीचे आहेत, गरमीचे आहेत, पावसाचे जसे काय आहेत ना, ते सेपरेटली भरून बॅग मध्ये ठेवून देईल. ओमकारनी माझा टॉवेल पण घेतला. हे बघ. मी थोडी घेतला, ते त्यांनी पॅकिंग मध्ये ठेवलं असेल सर्व. बापरे. आता काय चांगलेच कपडे निघतील. जे काय खोलायचं ना बेड, हा बेड खोलावं लागेल. मग दरवाजा उघडत नाही ना. हा ते पण आहे. चला आता सर्व आम्ही असे कपडे काढून घेतो आणि पटापट. बापरे किती कपडे आहेत. हे सर्व पण सर्व नाही आहेत. एवढे तर घालत पण नाही. नाही अरे भेटतच नाही तर असे व्यवस्थित. दिलो पण बघते बा आता. दिलो शिरणार आतमध्ये झाल्यावरती, खाली झाल्यावरती. चला आता आम्ही सर्व वॉर्डरोब आमचं क्लीन करून घेतो व्यवस्थित. आणि मग झाल्यावरती तुम्हाला दाखवतो आम्ही. घे इकडनं पडेल. काय आलं हे पडेल. इथे टाक ना. चटई का खाली चटई टाक. चटई पण टाकायला लागेल ना. कुठते कुठे आहेत तुझे? दोनच आहे. अजून आहेत एक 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 निघतील बघा कसे सर्व. चटई घालूया असं. आता बसूया आणि सर्व साफसफाई करूया. सर्वात आधी माझ्या कबोर्डची साफसफाई. पण ना बायकांचे पण एवढे कपडे नसतात, एवढे ओमकारचे कपडे आहेत. खरंच बोलते मी. बंद कर. एवढे आहेत कपडे बघ. शर्ट वेगळे ना. शर्ट टी शर्ट. आता काय झालंय, कोणताही फंक्शन आला की सर्व शर्ट देतात, टी शर्ट देतात. आपण डीमार्टला गेलो तर ट्रायल म्हणून टी शर्ट घेतो. तर असे ब्लाउज पीस पण अडॉप्ट केलेले आहेत. आता तुम्हाला सांगतो, इकडे जे सांगतात ना, माझा टॉवेल, मम्मीचे ब्लाउज पीस,
ह्यांना जेव्हा एक्स्ट्रा होतं ना तेव्हा ते माझ्या कबोर्डमध्ये टाकतात. हे काय पण मी त्या दिवशी माझ्या कबोर्डमध्ये फक्त वरचा सेक्शन माझा असतो, खालचा सेक्शन अर्धा अर्धा ह्यांचा असतो, किंवा जनरल जसे हे बघा खाली काय काय ठेवलं सर्व, मग इस्त्र्या बाकी काय काय सर्व असं माझ्यात घुसवणार. काढा काढा. आणि असे जसे घड्या मारल्या आहेत आणि त्यानंतर मग मी काजलला इस्त्री घेऊन बसवणार आहे. चल, मी नाही मी पागल होईल एवढ्या सगळे कपड्याचे इस्त्री मारले. बापरे. 2 वर्षाचे एकदा इस्त्री मारल्यासारखं होईल. आणि इस्त्रीवाल्याला पण दुकानात दिले ना, तो 2 दिवस लावेल इस्त्री करायला इकडे. अशी इस्त्री केली ना, दुसऱ्या दिवशी दुकान टाकेल मी माझा, एवढा इस्त्री करून आज बसेल. सर्व काढलेला आहे बोजा. आता सर्व आपल्याला फोल्ड करून ठेवायचं. मम्मी एकदम व्यवस्थित ठेवते फोल्ड करून. मम्मी एक्सपर्ट आहे याच्यात. हे बघा आमची दिलू कुठे बसली आहे. दिलू ये भारी आहे. काय आलं? आत्यांकडे पण एवढे कपडे नसतील जेवढे माझ्याकडे आहेत ना, आणि ते पण गावाच्या इकडे वेगळे आहेत. गावाला वेगळं आहे. गावाला वेगळे आहेत. पण तरी गावाला एवढी नाही जेवढी इकडे आहेत. गावाला कमी आहे. गावाला कमी आहेत म्हणजे तरी पण मी गावी घेऊन नाही जात मम्मी. आणि आता इथे बघा हे सर्व आपण लग्न व्यवस्थित. करून आलेली तर आम्ही टॉवेल घेतलेला माझ्यासाठी विकत. आणि हवा आता मला वाटतंय 2 वर्षानंतर लाल टॉवेल माझा. तू ठेवतच नाही बरोबर. सर्व माझ्यात ठेवता तुम्ही. हे बघा सर्व धूळ लागलेले आहे, सर्व पुसून घ्यायला हवे बघा. पुसून बिसून सर्व आता माझा कबोर्ड बघा मी कसा व्यवस्थित लावणार आहे. मस्त एकदम चकाचक. तो आम्ही धावतोय लावतो. आम्ही, काय मेहनत करतोय आम्ही, पुसापुसी करतोय तू फक्त. अरे अरेंज मी करणार ना. अरेंजचं काय आहे हे बघ, काय झाला बघ टी शर्टला. हे इस्त्री करायची तुला आता त्यानंतर. इस्त्री नाही हे बघ, गंजला शर्ट. टी शर्ट गंजला ओमकारचा. हा पाय पुसायला ठेवा आता. हा, मग काय गंजलेला कसा घालणार अंगावर. लोक आलेली त्या दिवशी नॅपकिन शोधत होते. नॅपकिन नव्हता मी हात पुसायला. तेव्हा हा सेक्शन नव्हता ना पहिला, हे खाली होते ना फळी. तर आता बघा मी ह्याला हे सेक्शन लावलंय असं, म्हणजे आता कसं इकडे ठेवता येईल व्यवस्थित. आणि कपडे बॅलन्स राहतील. हम्म. तसे सरसकट राहिले ना, एक काढताना सगळं हलेल कपडे. अर्धे अर्धे दे मम्मी, पडणार दे. काय पडणार याच्या नाही अर्धे अर्धे दे नाही ना, पडणार बोललो. अर्धे अर्धे दे. आणि इकडे बघा एक टी शर्टचा एक बंडल आता माप घे बघ. माप घे. माप घेऊ दे इकडे. माप घ्यायला टाईम नाही आता. हे टी शर्टचा एक बंडल गेला माझा आतमध्ये. एक टी शर्टचा त्याच्यावर बंडल राहिले असते. मग राहिले तर ठेवतो, पण तात्पुरते असे ठेवतो ना. हा, ते सगळं टी शर्टचं. हे सर्व टी शर्ट, हे सर्व टी शर्टच राहतील माझे. हा, एक सेक्शन असं ठेवतो बघा. आता खाली पण टी शर्ट पुढे इथे बघा, इथे माझं टी शर्ट सेक्शन झालेलं आहे. या साईडला सर्व टी शर्ट, या साईडला सर्व शर्ट, या साईडला सर्व पॅन्ट्स. आता एवढ्याच झालं. आता हे सर्व खालचं पण काय आहे बघा. टॉवेल कुठे आहे टॉवेल? आईस ब्ल्यू वाली पॅन्ट हो. आणि हे व्यवस्थित ठेवा ना, माझ्या काही फोल्ड कर मम्मी बरोबर आहे तुमचा. ठीक आहे पॅन्ट, न्यू पॅन्ट. ओके, तर माझा कबोर्ड वॉर्डरॉब एकदम व्यवस्थित सजतो आहे. वा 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 वा, किती छान वाटतंय बघा. कुर्ते बघ, कुर्ते किती आहेत माझ्याकडे ना. ते भरपूर आहे आता तुझे. हे बघा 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 कसं दिसतंय बघा आमचं वॉर्डरॉब. आम्ही लावले तो wardrobe. आणि इकडे बघा काजलला काय सापडलेलं आहे. पप्पांचा पासपोर्ट. आमचे पप्पा पासपोर्ट घेऊन फिरायचे. बघा कसे दिसायचे आधी. हे माझे पप्पा सुभाष कृष्णा शिरवडकर. यंग होते तेव्हा कसे दिसायचे बघा. हिरो दिसायचे, हिरो. हे बघ. हिरोज होते ते. आणि हे आमच्या पप्पांचा पासपोर्ट हा बघा. त्यांनी पासपोर्ट पण काढून ठेवलेला होता. कशासाठी काढलेला? बाहेर गावी जायला. गेले ते बाहेर गावी. माहिती नाही मला गेलीत काय, पण काढून ठेवलेला. हां, हे बघ हा पासपोर्ट आहे. आणि हे अशी सर्व माहिती आहे ना सर्व. असे आमचे पप्पा दिसायचे. तर पासपोर्ट मी ठेवला होता माझ्याकडेच. आणि मला सांगा, तुझा पासपोर्ट आहे का? माझा नाही. काजल तुझा पासपोर्ट आहे का? इल्ला. माझा पासपोर्ट आहे, कारण मी काढून ठेवलेला आहे. तर आता ब्लॉग करायला आपण बाहेरगावी एकटेच, मी एकटाच जाणार आहे. ह्या दोघांना नाही नेणार, कारण यांचा विजावर येऊ. पासपोर्ट विजा दोन्ही लागतो बाई. हा का? हा, विजा कंट्री देते. पासपोर्ट असल्याशिवाय ट्रॅव्हल कसं करणार? मग आम्ही पासपोर्ट काढू. काढायला टाइम लागणार. तू कुठे चालला आता? कपडे घडी करून चाललो ना आता पॅक करून.
लगेच कपाट घेऊन चला करा दमले वाटतं. हा मग तू नुसता उभा आहे, मदत पण नाही करत. काय हे कोण लावतंय तिकडे? आई शपथ, फक्त घेतलं आणि ठेवलं, घेतलं आणि ठेवलंय. ये ना. ते बघा सर्व व्यवस्थित पुसून काम चालू आहे, सर्व व्यवस्थित एकदम क्लीन काम चालू आहे आमचं. आता घर कसं तर व्यवस्थित लागेल. आणि इथे बघा आम्ही ना खूप वर्ष अगोदर ना असं सर्व वाटायला घेतलं होतं लहान मुलांना, तर ते वाटायचं राहिलं आहे. आता येणार हा कोड रबर पेन्सिल सर्व घेतले होते. जसे जसे आम्हाला दिसायचे लहान मुलं तसे आम्ही देऊन टाकायचो. आता मासे मला पण पाहिजे आता. तर तूच घ्या आता सर्व. हे थोड्या वेळाने थोड्या ब्लॉग नंतर आम्ही गरीब मुलांना हे वाटूया, तुम्हाला आता दिसणार आहे. ते आम्ही वाटायलाच येतो तेवढे सर्व रबर, तेवढेच बघा. थोडे थोडे देऊन पण टाकले. हो ॲक्च्युली एक बॉक्स संपला आहे. चला असं साफसफाई होते आमच्या घरी. हे बघा इकडे टॉवेल कुर्ते सर्व खाली ठेवले. टॉवेल कुर्ते इकडे राहिले, टी शर्ट इकडे राहिले, चड्डी आणि सर्व पॅन्ट्स तिकडे राहिले. आता हे सर्व काढून वरती लावून टाकतो का इकडे लावतो. टॉवेल बघा केवढे आहेत, 8-10 टॉवेल आहेत. हँड टॉवेल. हे बघ हँड टॉवेल आहे ओमकार. आपल्याकडे गेस्ट आले की देते. त्या दिवशी सापडत नव्हते आपल्याला. माझ्यातच आहे वाटतं सर्व. बघ किती आहेत बघ हँगर. बापरे हँगर बघ. सोमवारच्या बाजारात बसूया का आपण? हँगर हँगर 5-5 रुपया 5-5 रुपया 5-5 रुपया. केवढे एवढे हँगर हँगर 5-5 रुपया. खरं सोमवारच्या बाजारात बसायला पाहिजे घेऊन. बघा मी केवढे बघ. केवढेच बघ बाबा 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 बाबा. काय म्हणून आणले? हे सर आपण घेतले होते ना. हा ठीक आहे मग आता थांब मी तुला देते एक. तू का पडतं काढतो? आता आपल्याला गोल्डन लावायचं ना. बघा मला केवढे माझे कपडे आहेत बघा. बाकी सर्व माझे कपडेच नसतात. बाकी हा कप्पा खाली आहे तर मी काय सांगितलं, हे वरचे अंथरून आहेत ना, तर या कपाटात ठेवून देऊया, बरं पण वाटणार. बघा किती साफ सुथरा लागलं. आपल्या कपाटात आहेत ना का सगळं ठेवलेलं. आमचं कपाट लावायचं. आता तू आम्हाला मदत कर. मग आता हे सेक्शन तुमचे ना खालचे? हा आमचे म्हणजे जे काय आमच्या कपाटात एक्स्ट्रा आहे ते ठेवणार. हम कहाँ भी फैल सकते हैं. बघा माझे कपडे जास्त सांगतात पण एकदम व्यवस्थित लावले की बघा माझे कपडे एवढेच आहेत. आणि हे सर्व आता खाली एक सेक्शन मम्मी घेणार, एक आता सेक्शन. तुम्हाला रोज ओमकार नवीन नवीन कपडे दिसेल, येस रंगीबेरंगी. सर्व आता गोल्डन लावून घेऊया इकडे. लागलेलं आहे. तर अशा प्रकारे गोल्डन रूमचे कपडे आपले लागलेले आहेत. वा वा वा. आता बेडरूम मध्ये छान झोप लागणार. साईडला करा आता बघूया. मस्त. तर इथं बघा अशा प्रकारे सर्व कपडे बिपडे लावून झालेले आहेत. म्हणजे 2 माणसाने ज्यांनी जास्त मेहनत केलेली आहे ते आपापल्या जागेवर झोपलेले आहे. काजल इकडे झोपलेली आहे आणि मम्मी बाहेर झोपलेली आहे. आणि आपला वॉर्डरोब झालेला आहे रेडी. अरे तुम्हाला दाखवलंच नाही वॉर्डरोब कसा दिसतोय, समोरून कसं दिसतं ते तरी बघा एकदम व्यवस्थित. तर बघा किती छान वाटतोय. आणि वरती पण जे आपले हातरुणं होती ती सर्व बघा मी एकदम व्यवस्थित हातरुणं खाली लावून टाकलेली आहेत आणि एकदम मस्त झालेलं आहे. तर वॉर्डरोब कसा दिसतोय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपले दोन्ही मंडळी झोपलेले आहे, इवन दिलू पण झोपलेली आहे. तर कसं वाटलं आम्हाला सांगा. आणि साफसुथरं वाटतं की नाही तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. थोड्या वेळाने जसं वरचं काय काय होईल ते पण आम्ही सर्व साफ करू. आणि एकदम मस्त काजल झोपलेली आहे आणि तुम्ही पण आता झोपा. टाटा बाय बाय.